पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रॅलीसाठी अल्पसंख्यक समाजातनंही मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत, खास करून महिला. आपण पाहतोय बुरखा घालून या सर्व महिला इथं आलेल्या आहेत. हारून खान जे आता शिवसेनेत आहेत, स्थानिक नगरसेवक आहेत, त्यांच्यासोबत आहेत. आणि आपण म्हणतो की या निवडणुकींमध्ये अल्पसंख्यक समाज हा मोदी विरुद्ध असेल किंवा भाजपविरुद्ध असेल, तर आजच्या या रॅलीमध्ये चित्र थोडंसं वेगळं आहे. अरुण खान माझ्यासोबत आहेत. अरुणभाई, तुम्ही इतक्या सगळ्या लोकांना आला, तुम्ही पक्षामध्ये आहात, तरी तुमचे कार्यकर्ते म्हणून आले आहेत या महिला सगळ्या का, या आपल्या मनानं अल्पसंख्यक समाजाचा एक चेहरा म्हणून आज मोदींना पाठिंबा द्यायला आलेत? हे बघा, मी आज 17 वर्षापासून नगरसेवक आहे. सध्या माझी मिसेस ज्योती हारून खान सध्या हे नगरसेविका आहे. आणि हे जे समाज पुरा कमीत कमी 2000 पब्लिक माझ्याबरोबर, कारण की स्थानिक नगरसेवक म्हणून माझा हा वार्ड पडतो आहे 124. आणि जेवढे समाजचे आमच्या समाजचे लोक आहे सगळे पाठिंबा देण्यासाठी इथे आलेले आहे. आणि ते तुमचे कार्यकर्ते आहेत का? कोण आहे कार्यकर्ता आहे? कोण असा बाहेरचा कोण आणलेला नाही, जसं लोक आणतात. मला ह्यांना विचारतो मी, तुम्ही मोदीजींना समर्थन करता? असं म्हटलं जातात की तुमच्या विरुद्ध जर भाजप सरकार आली तर तुमच्यावर अन्याय होईल, तुमच्यावर अत्याचार होईल, अशी एक भीती निर्माण केली जाते, त्याला तुम्ही कसं पाहता? सबका विचार सेम नहीं होता है ना. अच्छा, आपके विचार क्या है? अबे हमारा विचार अलग है. नहीं, वो आएंगे तो अच्छा सबका करेंगे. आप मोदी जी को देखने के लिए सब लोग तैयार हैं? यस. खड़े आप लोग? दो घंटे से सब परेशान है, पब्लिक बाल बच्चे छोड़ के सब आए इधर. मुस्लिम समाज भी मोदी जी के साथ में, ऐसा बोल रहे आप? यस यस. पाहतो या अल्पसंख्यक महिला इथं आहेत, मोठ्या संख्येत आलेल्या आहेत. हरुण खान, ज्योती त्यांच्या पत्नी आहेत, त्या इथं नगरसेवका होत्या. तर या सगळ्या महिलांचं म्हणणं आहे की आम्ही सहखुशीनं आलो आहोत. आणि असं नाही आहे की भाजप विरुद्ध हा मुस्लिम समाज आहे किंवा अल्पसंख्यक समाज आहे. मोठ्या संख्येत भाजप मोदींना मानणारा हा वर्ग आहे. आणि यांचं समर्थन आज दर्शवण्यासाठी हे सगळेजण इथं या रॅलीसाठी, रोड शोसाठी इथं उपस्थित आहेत. कॅमेरामॅन दिपेश महाजन सह गणेश ठाकूर, एबीपी माझा, मुंबई.